नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण घरगुती पद्धतीने पावभाजी कशी बनवायची ते बघतोय. जरी घरच्या मेथडने बनवली तरी त्याचं टेक्स्चर, रंग, चव सेम हॉटेलसारखी येते. होतं काय की जर आपण तव्यावर बनवायला घेतली तर एकतर त्याला सगळ्यात मोठा तवा लागतो, जो सगळ्यांकडे नसतो. त्यामुळे मी इथे थोडंसं आणखी एक हेल्दी ट्विस्ट घालून ही पावभाजी सोप्या पद्धतीने कशी बनवता येईल ते बघूयात. तर इथे एका भांड्यामध्ये, कुकरच्या भांड्यामध्ये बटाटे घेतलेत, मध्ये कापून घेतलेत, मोठे बटाटे होते म्हणून, म्हणजे ते एकसारखे शिजतात. आता दुसरं कुकरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये अर्धा कप फ्लॉरचे तुकडे घालायचे. स्वच्छ धुवून घेतलेत हे फ्लॉरचे तुकडे. यामध्येच ढोबळी मिरची घालायची, एक बारीक चिरलेली ढोबळी मिरची, अर्धा कप मटार. आणि आता पावभाजीला रंग छान आला पाहिजे त्यासाठी इथे मी 2 ते 3 चमचे किसलेलं बीट घालते. बीट घातल्यामुळे काय होतं, एकतर रंग छान येतो आणि त्याचबरोबर पावभाजी आपली हेल्दी पण होते, त्यामध्ये हेल्दी फॅक्टर ॲड होतो. त्या भाज्यांमध्ये पाणी घालत त्याचबरोबर हे जे बटाटे आपण घेतलेले आहेत यामध्ये पण पाणी घालायचं. कुकर घ्यायचं, कुकरच्या बेसला पाणी घातलंय, जाळी येते ती जाळी ठेवायची, हे कुकरचे डबे ठेवायचे आणि झाकण लावून मीडियम हीटवर 3 शिट्ट्या काढायच्या. चला तर मग इथे 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत मी. आता आपण चेक करूयात. येस, भाज्या व्यवस्थित शिजल्यात आणि बटाटा पण. आता या ज्या भाज्या आपण उकळून घेतलेल्या आहेत या भाज्या आधी आपण मॅश करून घेऊयात. ऑलरेडी रंग खूप सुंदर आला बीटमुळे, तुम्ही बघू शकाल. तर या भाज्या व्यवस्थित मॅश करून घ्यायच्या. भाज्या व्यवस्थित मॅश करून झाल्या की भाज्या बाजूला ठेवूयात आणि हे जे बटाटे आपण उकळून घेतलेत साल काढून घ्यायचे. चला तर मग बटाटे इथे व्यवस्थित सोलून झाले की हे मॅश केलेल्या भाज्या घ्यायच्या. आता एकतर बटाटे तुम्ही या भाज्यांमध्येच मॅशरने मॅश करून घेऊ शकता, पण मी काय करते, किसणीने हे सरळ किसून घेते, म्हणजे या भाज्यांची कन्सिस्टन्सी छान येते. पण ऑफकोर्स किसायला पाहिजे असं काही नाही, तुम्ही मॅश करून घेऊ शकता. चला तर मग आता हे बटाटे व्यवस्थित किसून झाले की मग मिक्स करून घ्यायचे या उकडलेल्या भाज्यांमध्ये. तर आता हा आपला भाज्यांचा बेस बनवून तयार आहे. चला तर मग आता भाजी बनवायची आहे. भाजी बनवण्यासाठी इथे पॅनमध्ये मी बटर गरम करून घेतलं. यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात. तर या पॅनसाठी मला खूपदा विचारलं जातं, हा पॅन मी इथे घेतलेला नाही आहे, भारतामध्ये. आम्ही जेव्हा अमेरिकेमध्ये होतो तेव्हा मी घेऊन आले होते. अमेरिकेमध्ये मेसेज म्हणून स्टोअर आहे, तिथे मिळतो. स्टीलचा पॅन आहे, स्टेनलेस स्टीलचा, आणि हेवी बॉटम आहे, त्यामुळे त्यातले पदार्थ करपत नाही हेवी बॉटम असल्यामुळे. आपल्या इथे मिळत असेल, जरा शोधला तर मिळेल. पण मला खूप साऱ्या रिक्वेस्ट होत्या, जसं आपण चॅनल चालू केलं तसं, की नॉनस्टिकची भांडी वापरू नको, सिलिकॉन स्पॅट्युलाच वापरू नको. म्हणून मी आता हळूहळू तुमच्या सगळ्यांच्या रिक्वेस्ट वर काम करत स्विच करते. नॉनस्टिक जर तुम्ही बघत असाल तर अलीकडे खूप कमी झालं आहे, रेसिपीमध्ये ऑलमोस्ट मी वापरत नाही. पितळेची भांडी आहेत, तांब्याची आहेत, स्टीलची आहेत आणि लोखंडी मला आणायची आहेत. तर येस, मसाला बनवण्यासाठी कांदा इथे आपल्याला भरपूर वापरायचा. पावभाजीचा जो बेस आहे कांदा तो भरपूर लागतो, म्हणजे मग त्याची चव छान उतरते, त्या मसाल्याची चव भाजीमध्ये मस्त उतरते. त्यामुळे कांद्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं. तर इथे जवळपास मी छोटे, मीडियमपेक्षा थोडेसे मोठे जे कांदे असतात ते वापरले आणि छान बारीक चिरून घ्यायचे. मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत आता आपण हे परतून घेणार आहोत. जवळपास 7 ते 8 मिनिट मी हा कांदा व्यवस्थित परतून घेतला आणि तुम्ही बघू शकाल
मस्त असा एकसारखा सोनेरी रंग आला. जेव्हा तुम्ही असं पसरट एखादा पॅन वगैरे वापरता ना, तेव्हा असा छान तो पदार्थ एकसारखा भाजला जातो किंवा परतला जातो. आता यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो घालायचं. ऑफकोर्स पावभाजीला टोमॅटो पण आपल्याला थोडंसं जास्त प्रमाणात वापरावं लागतं. टोमॅटो घालून झालं की यामध्ये एक मोठा चमचा पावभाजी मसाला, 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट आणि अर्थातच रंग छान यावा यासाठी बेडगी मिरची. यामुळे काय होतं, भाजी तिखट नाही होत आणि त्याचबरोबर रंगही सुरेख येतो. घरी बनवलेली बेडगी मिरची, दुसऱ्या कुठल्या ब्रँडची, काहीच हरकत नाही. तुम्हाला जसं सोयीचं जाईल ते मसाले किंवा पदार्थ तुम्ही रेसिपीमध्ये वापरू शकता. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले अमेझॉनवरून ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurazrecipe@gmail.com वर कळवा आणि जिंका भरघोस बक्षिसं. आता हे मिक्स करायचं आणि हे टोमॅटो पण व्यवस्थित मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं. एक आणखी 4 ते 5 मिनिट. मस्त असा खमंग सुवास येतो या मसाल्यांचा आणि तुम्ही बघू शकाल मसाल्याला मस्त असा रंग आलेला आहे आणि तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आणि स्टीलचा पॅन आहे तरी हे बेसला चिकटत नाही, ते महत्त्वाचं. जबरदस्त, खूप छान झाला आहे मसाला. असं तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचा. टोमॅटो कांदा एकजीव झाला पाहिजे की आता आपण यामध्ये हे जे भाज्या आपण आधी उकडून घेतलेल्या आहेत या घालू. आणि अर्थातच कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची म्हणून पाणी. खूप सैल नसते पावभाजीची भाजी, त्यामुळे पाणी अगदी बेताने घालायचं. मीठ घालूयात चवीपुरतं. आता हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. ऑलरेडी खूप सुंदर दिसतंय, पण ऑफकोर्स या मसाल्यांची चव भाजीमध्ये उतरण्यासाठी गरजेचं आहे की आणखी एक आपल्याला हे 7 ते 8 मिनिट मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे. शक्यतो झाकण नका ठेवू. झाकण न ठेवताच हे मस्त असं रटरट शिजवून घ्यायचं. रटरट, रपारप हे पण शब्द वापरतात, बऱ्यापैकी गावाकडे वापरतात. रटरट शिजवून घ्या. तर हे जसं कुरडई बनवताना गव्हाचं चीक रटरट शिजवून घ्यायचं असतं, तशी ही भाजी पण आपण रटरट शिजवून घेऊयात. प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, मधुराज रेसिपी आवडतात ना, मग चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. तर इथे मी जवळपास एक 10 ते 12 मिनिट मस्त अशी रटरट ही पावभाजी शिजवून घेतलेली आहे. आहा, जबरदस्त सुवास येतोय आणि तुम्ही टेक्स्चर बघू शकाल. खूप छान टेक्स्चर आलं, रंग भन्नाट आलेला आहे. आता काय, आता यावर पुन्हा आणखी थोडंसं बटर झालंच पाहिजे, पावभाजी आहे. हा पॅन आता आपण बाजूला घेऊयात आणि पाव भाजून घेऊयात. आता पाव भाजण्यासाठी लादी पाव घ्यायचा. हा असा मध्यभागी ओपन करून घ्यायचा. आणखी एक घेते. सुरीने केले तरी चालतील. खूप प्रमाणात करायचं असतं ना, तेव्हा काय करायचं, 6-7 पाव एकत्र घ्यायचे आणि मध्ये कट करून घ्यायचे आणि एकत्र ते तव्यामध्ये घालायचे. फटाफट भाजून निघतात. आता बटर घालायचं आणि हे पाव आपण मस्त भाजून घेऊयात. हवं तर तुम्ही मसाले पण लावू शकता पाव भाजताना, किंवा 1 चमचाभर भाजी जरी घातली तरी चालतं. जबरदस्त मऊ लुसलुशीत असे हे आणि थोडंसं क्रिस्प आलेले पाव पण बनवून तयार आहेत. भाजी तयार आहे, पाव तयार आहे. आता सर्विंग. आणि आजच्या रेसिपीमध्ये मी चला तर म्हणालेले नाही आहे, मी टाळ्या वाजवलेल्या नाही आहे. जाणून बुजून नाही होत, रेसिपी करत असताना होतं ते. सो तुम्हाला वाटत असेल
पण इथे कॅमेराच्या मागे मी एकटी असते. शूट माझं मी एकटी करत असते. सगळा सेटअप मी एकटी काढते, लावते, परत काढते. सेटअप लावायला जवळपास 1.5 ते 2 तास जातात. आणि मग अशा वेळेस गडबडीमध्ये अशा चुका होतात. मी पण माणूस आहे. पण ऑफकोर्स जाणून बुजून नाही होत आणि चेंज करायचा प्रयत्न करते. सजेशन्स देत राहा, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. अफलातून दिसते, जबरदस्त, भारी. यावर बटर आणि मस्तपैकी भाजलेला पाव. आहा, उलट झालं काय? येस. आता पटकन फोटो काढते. पावभाजी नक्की बनवून बघा. बनवून पाहिली तर कशी झाली मला सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका जबरदस्त रेसिपी बरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.